मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर पहिल्या भागात आपण बघितलं कौलावरचं चिकन केलेलं। त्याच्यानंतर आता आपण सेकंड भागात बघणार आहोत हॉटेलसारखं चिकन। म्हणजे रेग्युलर आपण चिकन कसं बनवतो की आपल्याकडे कोकणी भागामध्ये जास्त करून नारळाचा जो वाटप असतो याचा समावेश असतो त्याच्यामध्ये, पण आपण आता नारळाचं कमी वाटप वापरणार आहोत। त्याऐवजी आपण टोमॅटोची, कांद्याची पेस्ट, ग्रेव्ही ज्याचा रेग्युलरमध्ये आपल्या हॉटेलमध्ये उपयोग होतो, तर त्या ग्रेव्हीमध्ये आपण चिकन बनवणार आहोत। तर मित्रांनो, ही रेसिपी नक्की बघा आणि त्याचबरोबर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। तर इकडे या ठिकाणी संपूर्ण सेटअप लावलेला आहे। आपण इकडे चूल बनवलेले आहेत दोन्ही पण। आणि आता टोप ठेव मामा। तर दीपू मामा ही रेसिपी बनवणार आहे आणि आपण आता इकडे टोप ठेवला। आणि या ठिकाणी आपण तुम्हाला बोललेलो पहिल्या भागात की आपण तांबडा रस्सा बनवणार आहोत। त्यासाठीचे आपण इकडे जे हड्डीचे पीस असतात ते आपण इकडे जरा उकळवण्यासाठी वगैरे तशी शिजवण्यासाठी ठेवलेले आहेत। तर ते आपण कशाला ठेवले ते व्हिडिओमध्ये सांगूच पुढे। तर आता पहिल्यांदा टोप वगैरे व्यवस्थित गरम झाल्यावर आपण तेल टाकूया। या ठिकाणी संपूर्ण सेटअप आहे। आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, त्याच्यानंतर इकडे दही घेतलेलं आहे, चिकन मसाला आहे, त्याचबरोबर मसाले आहेत, लाल मसाला वगैरे, तमालपत्राची पानं। तर आपण आता तेल टाकतोय। मामा किती चमचे तेल टाकूचं आपल्या? 3 चमचे। नाही सांगितलं बंद करतो पण काय नाही बंद नाही, आता चालू मालवणी भाषा पूर्ण। हां किती चमचे टाकलं? जास्त टाकू नको मामा, 6 चमचे तेलाची करायला येतं। हां, तर आपण आता 6 चमचे तेल टाकलं। आता जरा तेल तापल्यावर आपण त्याच्यामध्ये कांदा घालतलो। तर इकडे आपले पीस शिजतात आणि आपण या ठिकाणी चिकन चांगला स्वच्छ धुवून घेतलेला हा। साधारण अंदाजे 1 किलोपर्यंत हा चिकन। आणि आपण टोटली 2.5 किलोची कोंबडी घेतलेली, त्याच्यामधला 1 किलो चिकन आपण खास ग्रेव्हीसाठी ठेवला आणि उरलेला जा 400 ग्रॅम ते आपण तांबडो रस्सो आणि कौलावरचं चिकनसाठी ठेवलेला। तर आता आपण कांदो टाकूया। हे आपण साधारण 6 ते 7 कांदे हे केलेले बारीक करून घेतलेले। त्याच्यातला आपण थोडं कांदो रश्श्यासाठी ठेवतलो। तर आपण आता एक साधारण 4 ते 5 बारीक चिरलेले कांदे घेतलं। ते आता पूर्ण लालसर होईपर्यंत आपण त्या तेलामध्ये फ्राय करतलो। जेवढं कांदो आणि टोमॅटो तुमचं तेलामध्ये परतलं जातलो तेवढीच चिकनची आपल्या ग्रेव्ही एकदम चांगली होतली। आणि खरं फ्लेवर ते काय येतलो तो टोमॅटोच्या ग्रेव्हीमुळे आणि आपण जर दही वगैरे घालतलो या दह्यामुळे एक चांगली चव येते आणि आपली ग्रेव्ही पण अशी चांगली जाडसर बनते एकदम ठीक। म्हणजे तुम्ही भाकरी बरोबर, रोटी बरोबर वगैरे खाऊ शकतात। इकडे आदित्य खांडेकर पूर्ण हेल्प करतात। ॲक्च्युली चूल वगैरे ही सर्व अमोल आणि आदित्य यांनी बनवलेली आहे पूर्ण सगळं सेटअप। मी फक्त शूट करतोय आणि आता रस्सो मी बनवतलो आहे आणि कौलावरचं चिकन मी बनवतलो आहे। फक्त ग्रेव्हीचं चिकन आता मामा बनवणार आहे। ॲक्च्युली इकडे हे आमचं अंगण असं संपूर्ण, इकडे आम्ही पूर्ण बाहेर पार्टी करतो। परतला आम्हा कांदो किती वेळ साधारण परतको कांदो? 10 मिनिटं साधारण 5 ते 10 मिनटं जरा कांदो चांगलो परतवायचो। आपल्या आगीवर पण डिपेंड आहे। आता आम्ही जरा छोटी चूल बनवली आहे तरी पण आग हा व्यवस्थित। आज मस्तपैकी चिकनचं बेत असतात। 3 प्रकारचे आम्ही चिकन बनवतलो। त्या ठिकाणी मामा आता ग्रेव्हीचा चिकन बनवता। तर आता आपलं कांदो चांगलो लाल झालेलो आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकतलो। हे साधारण आपण 4 टोमॅटो घेतलो, त्या 4तले आपण 3 टोमॅटो टाकतलो बारीक केलेले।
तर ॲक्च्युली हे कटिंग करतानाचे वगैरे मी स्क्रीनशॉट घेणार होतो पण ॲक्च्युली व्हिडिओ लांब झालो असतो पूर्ण, म्हणून ॲक्च्युली आधी आम्ही सगळा कापून वगैरे ठेवलं पूर्ण. तर टोमॅटो पहिले टाकूची गरज म्हणजे काय, की टोमॅटो जरा चांगलं शिजलो तेलामध्ये, जरा आपण चांगलं ते का भाजलं ना की त्याची अशी ग्रेव्ही होतं. आणि त्याच्यामुळे काय होतं की त्याला पाणी सुटल्यामुळे आपण जे मसाले टाकतो ते मसाले आपले करपत नाही तेलामध्ये, आणि त्याचा जो आपला एक मसाल्याचा फ्लेवर असता तो आपल्याला पूर्ण मिळता. तर यासाठी आपण कांदा टाकल्यानंतर टोमॅटो टाकतो, आलं लसूण पेस्ट मामा, आलं लसूण पेस्ट होऊ आपण या टोमॅटोसोबतच आला लसूण पेस्ट टाकतलो, साधारण 2-2 चमचे आपण टाकतलो. आपण 2 चमचे लसूणची पेस्ट घेतलेली आहे, मोठे चमचे बस. आणि त्याच्यानंतर आपण इथे आल्याची पेस्ट घे. तर मी ही ॲक्च्युली बनवून ठेवलेलं आहे आधी, तर ते आपण टाकतो. आपण 2 चमचे मोठे चमचे आला लसूण पेस्ट टाकलं आणि आपण आता हे चांगला परतून घेतलं. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट जेव्हा आपली तेलामध्ये चांगली फ्राय होता त्यावेळी मस्त असं एक वास येता. आता पण मस्त असं वास येता. टोमॅटो आता पाणी सुटाक सुरुवात झाली आहे. आणि इकडे आपले हड्डीचे पीस पण बॉईल होतात चांगले, तर त्याचे आपण नंतर रस्सो करतलो, कोल्हापुरी तांबडो रस्सो. इकडच्या बाजू भरपूर दूर येतं, मी आता इकडच्या बाजून घेते. आता पण 2 मिनटं जरा परत चालव चांगलं, कारण व्यवस्थित आपला आला लसूण पेस्ट आणि टोमॅटो तेलामध्ये परतून घेऊ का. तर आपण ह्यो खास गगनगिरी गरम मसाला घेतलेलो, एकदम बेस्ट मसाला. जर तुमका ग्रेव्हीचं चिकन वगैरे किंवा रश्श्याचं चिकन बनवूचं असतात ना, अतिशय उत्तम. ह्याच्या मागे सगळे त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स आहेत लिहिलेले, ते असं इकडे लिहिलेले. तर आपण आता हे किती चमचे टाकतलो मामा? 2 जर टाक. तर आपण हे 2 छोटे चमचे गगनगिरी मसाला टाकतलो. एक चमचा झालो, आता दुसरं चमचा. ओके ना. संपलो का? आता काय टाकताला आम्हा? दुसरा मसाला, रेग्युलर मसाला. तर आपण आता गगनगिरी मसाला टाकल्यानंतर रेग्युलर मसाला टाकतलो. हे आपण किती चमचे टाकतलो? 4 चमचे. पण तिखट आणा मामा, तो तिखट हा मसाला नवीन ओलो मसाला होतो, रेग्युलरचा मसाला नाही. 3 टाकले. हां, तर ह्या वर्षीच नवीन आणलेला मसाला, त्यामुळे त्याचा अंदाज नाही. त्यामुळे आम्ही आधी 3 चमचेच टाकलं. हे आता आपण चांगले मसाले आपण तेलामध्ये परतून घेतो. आणि आता आपण त्याच्यामध्ये चिकन टाकतलो. आपण चांगला धुवून घेतलेला चिकन होता, 1 किलो चिकन. हा, इथे दही टाक, नाही तर पाणी सुटा नाही, जरा थांब, इकडे पाणी सुटा नाही. तर आपण आता चांगलं परतून घेतलं चिकन, आणि त्याच्यात आता आपण दही टाकतो. सगळं टाकता. तर अंदाजे आपण 200 ग्रॅम घेतलेला हा दही. दही व्यवस्थित सगळं आपण मिक्स करून घेतलेलो आहे ना, चांगली आपली ग्रेव्ही पूर्ण थीन होतली. आणि आता चिकनला जर थोडंसं पाणी सुटतला आणि पूर्ण ते मसाल्याचं फ्लेवर त्या चिकनमध्ये उतरतो पूर्ण. याच्यासाठी आपण 5 ते 10 मिनटं चिकन ठेवणार आहोत.
तर आता मस्तपैकी आपला चिकन ग्रेव्ही तयार आहे. आपण त्याच्यात आता वाटप टाकतो रेग्युलर आपला. तर थोडासाच टाकतो आपण, 2च चमचे टाकतो फक्त वाटप. कारण रेग्युलर आपल्याकडे जास्त वाटपाचं वगैरे चिकन करतात. तर आपण यावेळी कांदा आणि टोमॅटो ह्याचं आपण चिकन बनवलं आणि ग्रेव्ही चांगली थिक झालेली आहे. तर ही मी नंतर टेस्ट करून तुमका सांगतले कशी झाली आहे ती. आता ह्या किती मिनटं ठेवू का या? 10 मिनटं. तर आता ह्या आपण सगळा वाटप वगैरे टाकल्यानंतर 10 मिनटं ठेवतलो जरा शिजवसाठी. आणि त्याच्यानंतर मी तुमका सांगतले टेस्ट करून कसं झालं. आता मीठ रावला टाकूचा आणि सगळ्यात शेवटी आपण मीठ टाकतो. घेतो तुमचं चवीपुरता मीठ टाकतो. वास तर चांगलं येईल. तर कसा झाला देवा टाक. तर आता आपलं चिकन रेडी झाला. तर आता मी जरा टेस्ट करून बघतोय. मस्त अशी ग्रेव्ही अशी चांगली घन आणि त्याच्यानंतर चिकन पीस पण असा. तर आता मी टेस्ट करून बघतोय. टोमॅटोचं वगैरे चांगलं फ्लेवर येता. दही वगैरे व्यवस्थित लागला चांगला. मसाले पण चांगले लागले, चिकन मसाला वगैरे, आला लसूण पेस्ट. आता चिकनचे पीस बघते. वाटपली हड्डीच गावली सगळी याच्यात. एक चिकनचं पीस काढ जरा चांगलं. तो खाता गरम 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 पीस हा. एकदम गरम गरम चांगलं पीस हा. मस्त एकदम झाला चिकन, एकदम हॉटेलसारखा. आणि आता वरती कोथिंबीर टाकतो आपण. ओके झालं. कोथिंबीर थोडीशी टाका. ओके झालं. तर आता आपला चिकन पूर्ण रेडी झालेला. आता उतरून ठेवूया. ते उतर एकदम भारी झाला. इकडे आपण आता चिकन बघूया. आमला कसा झाला रे? भारी झाला. भारी झाला, मस्त झाला. आदल्याक पण आवडला चिकन. मस्त भारी झाला एक चिकन. नंबर. मस्त अशी ग्रेव्ही वगैरे झालेली आहे. आणि इकडे आपण टोप आता उतरून ठेवला. तर मंडळी, आम्ही बनवलेला चिकन एकदम हॉटेल टाईपमधला चिकनचा आम्ही बनवला. तर तुमका कसा वाटला हे आमका नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही देखील तुमच्या घराकडे ट्राय करून बघा. अतिशय उत्तम असा होता, मस्तपैकी. जर तुम्ही जे प्रमाण हा आम्ही 1 किलोचा सांगितला त्या प्रमाणात जर पूर्ण सगळे मसाले वगैरे टाकलात, अतिशय एकदम बेस्ट होता. अगदी अजून पण एकदम माझ्या जिभेवर पूर्ण त्या मसाल्याचं फ्लेवर वगैरे असा. तर मंडळी, आजच्या भागामध्ये एवढाच. तर पुढच्या भागामध्ये कोल्हापूर टाईपमध्ये तांबडो पांढरो रस्सो, म्हणजे आपण फक्त तांबडो रस्सो बनवतलं चिकन, म्हणजे चिकनचो तांबडो रस्सो. तर तो नक्की बघा. आणि कौलाचा पण तुम्ही बघितलाच असतालच, तर त्याच्यावर तो देखील तुम्ही घराकडे नक्की ट्राय करून बघा.